Yes students, all are welcome to next chemistry lecture or last lecture from elements of group 16, 17 and 18. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या elements of group 16, 17 आणि 18 याच्यामध्ये जो लास्ट पॉईंट असेल इंटर हॅलोजन कंपाऊंड्स, तो पॉईंट आज आपण त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर याच्यामध्ये जनरल कन्सेप्ट, देन मेथड्स ऑफ प्रिपरेशन, टाइप्स, क्लासिफिकेशन, their oxidation state, uses, structure. These are the different points which is studied in the point interhalogen compounds. And last one we see is the uses of noble gases, the helium, neon and argon. तर हा पार्ट त्या ठिकाणी आपण आज या लास्ट लेक्चरला त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि हे युनिट त्या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. So dear students, in previous lectures we see what are the general properties of or what are the chemical properties of group 16, 17 and 18. तर त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे की आपण फर्स्ट वी सी द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ कंपाउंड्स, देन सेकंड पर्टिक्युलरली reactivity towards oxygen, then reactivity towards halogen, and last one reactivity towards metals. तर त्याच्यामध्ये आपण ग्रुप 17 एलिमेंट जे आहेत ते ग्रुप 17 एलिमेंट्स हाऊ दे रिॲक्ट्स विथ हॅलोजन्स, म्हणजे हॅलोजनचे हॅलोजन बरोबर रिॲक्शन, तर तो पार्ट पाहिलेला आहे. सो हॅलोजन्स कंबाईन अमंग्स देमसेल्व्स टू फॉर्म अ नंबर ऑफ कंपाऊंड्स नोन ॲज इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. तेच आता डिटेल्समध्ये पाहिजे. त्याचं पाहिलेलं XX डॅश, XX-3, XX-5 एक्सेट्रा, वेअर X इज द हॅलोजन ॲटम विथ लार्जर साईज. ज्या इंटर हॅलोजन कंपाऊंडची साईज जास्त असेल तो पहिले स्टार्टिंगला तिथं असणार आहे, आणि त्याची स्मॉलर साईज असेल तो त्या ठिकाणी सेकंड त्या ठिकाणी X डॅश म्हणून त्या ठिकाणी तो मेन्शन केला जाईल. तर हे आपण डिटेल्स त्या ठिकाणी या इंटर हॅलोजन कंपाऊंडमध्ये पाहणार आहोत. सो सी दॅट they form binary compounds with hydrogen, with oxygen they form oxyacids, and with halogen they form interhalogen compounds. म्हणजे त्या ठिकाणी कशा प्रकारे हॅलोजन मॉलिक्युल्स रिॲक्ट्स होतात, त्या ठिकाणी हायड्रोजन बरोबर बायनरी कंपाऊंड्स फॉर्म होतात, ऑक्सिजन बरोबर ऑक्सिॲसिड्स, अँड पर्टिक्युलरली विथ हॅलोजन दे फॉर्म interhalogen compounds. So although all halogen belong to the same group, they have different electronegativities. Due to this difference in electron, two or more halogen atoms combine to form species which may be ionic or neutral. The neutral molecules are called interhalogen compounds. For example, ClF, BrF. त्याचे एक्झाम्पल्स पण आपण पाहिलेले आहेत. An interhalogen compound is a compound formed by combination of atoms of different halogen. म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या दोन जे हॅलोजन्स असतील, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, फ्लोरीन, तर त्याचे दोन त्या ठिकाणी हॅलोजन कंबाईन होऊन त्या ठिकाणी जे कंपाऊंड फॉर्म होतात ते असतात इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. द इंटर हॅलोजन कंपाऊंड्स रिगार्डेड ॲज द हॅलाइड ऑफ मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह हॅलोजन. जो मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह हॅलाइड, द गिवन हॅलोजन फॉर्म्स अँड इंटर हॅलोजन कंपाऊंड ओनली विथ द हॅलोजन हॅव्हिंग दिस इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. सो एक्झाम्पल इज ClF3. आता ClF मध्ये जर कन्सिडर तर त्या ठिकाणी याच्यामध्ये Cl हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे आणि F जो आहे तो इट इज लेस और इट इज इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. इट इज इलेक्ट्रोनिगेटिव्ह त्या ठिकाणी लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट त्या ठिकाणी. तर असे कंपाऊंड त्या ठिकाणी फॉर्म आपल्याला झालेले त्या ठिकाणी, कारण इथं दिलेलं आहे द इंटर हॅलोजन कंपाऊंड इज रिगार्डेड द हॅलाइड ऑफ मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह हॅलोजन. म्हणजे त्या ठिकाणी क्लोरीन फ्लोराईड ClF3 असेल, क्लोरीन ट्रायफ्लोराईड म्हणजे त्याचे हॅलाइड इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असतील, त्याचे हॅलाइड्स त्या ठिकाणी ते फॉर्म झालेले असते त्या ठिकाणी कन्सिडर. याचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. टेबल नंबर 7.9 व्हेरियस टाईप्स ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड्स एलिमेंट दिलेले आहेत, त्याचे क्लोराइड्स, ब्रोमाइड्स, आयोडाइड आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. क्लोरीनचे त्या ठिकाणी ClF3, ClF5, क्लोरो पेंटा फ्लोराइड, ClF3 क्लोरो ट्रायफ्लोराइड त्या ठिकाणी काय असणार आहे, क्लोरीन ट्रायफ्लोराइड त्या ठिकाणी असणार आहे. ब्रोमीनचे BrF3, BrF5 आणि BrCl, ब्रोमीन क्लोराइड. हाऊ दे आर नॉमेनक्लेचर्ड वी सी नेक्स्ट पॉईंट. त्यानंतर आयोडीन जर पाहिलं IF, IF3, IF5, IF7, क्लोरीन बरोबर ICl, दॅट इज आयोडीन क्लोराइड, ICl3 आयोडीन ट्रायक्लोराइड,
आणि ब्रोमाइडवरून IBr आयोडीन ब्रोमाइड. तर असे कंपाऊंड त्या ठिकाणी हे इंटर हॅलोजन कंपाऊंड्स त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म झालेले दिसत आहेत. सो दिस इज अबाउट द कन्सेप्ट ऑफ इंटर हॅलोजन compound. Now students, we move to the just classification, how they are classified. Depending on their composition, interhalogen compounds are classified into 4 types. कंपोजिशन कंटेंट काय आहेत, कोणते त्या ठिकाणी एलिमेंट्स आहेत त्याच्यावरून ते हे केले जातात. फॉर एक्झाम्पल फर्स्ट XX डॅश टेबल नंबर 7.12.1 क्लासिफिकेशनमध्ये दिलेलं आहे बघा टाईप्समध्ये. XX-X6-3, XX-5, XX-7. Example of XX- CLF, BRF, BRCL, etc. Second type CLF3, BRF3, etc. Third type CLF5, BRF5, and last one XX-7, IF7. That is IF7 iodine त्या ठिकाणी 7 जो असेल त्या ठिकाणी CLF5 जो आहे त्या ठिकाणी IF7 आणि IF5 आयोडीन पेंटाफ्लोराईड असं त्या ठिकाणी काय असणार आहे, त्याचं नॉमेनक्लेचर असणार आहे. आता याच्यामध्ये जे XX डॅश दिलेला आहे, तर या X डॅशमध्ये जो त्या ठिकाणी X जो असेल पहिला त्याची साईज लार्जर असेल आणि सेकंड असेल आणि सेकंड जो असेल तर इट इज मोर हे तो असेल त्या ठिकाणी स्मॉलर साईजचा असेल आणि पहिला जो असेल तो इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असेल, जास्त इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, आणि सेकंड असेल तो इट इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह. फॉर एक्झाम्पल CLF3 मध्ये क्लोरीन ट्रायफ्लोराईड मध्ये क्लोरीन असेल त्या ठिकाणी लार्जर साईज असेल त्याची आणि फ्लोरीन असेल तो स्मॉलर साईजमध्ये, आणि क्लोरीन इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असणार आहे, इट इज मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह and fluorine is more electronegative. So this is about the classification. IF7 असेल त्या ठिकाणी आयोडीन हेप्टोफ्लोराईड, पेंटा5 हेक्झा6 हेप्टो7 म्हणजे आयोडीन हेप्टोफ्लोराईड हा त्या ठिकाणी त्याचं नॉमेनक्लेचर असणार आहे. सो दिस इज अबाउट द क्लासिफिकेशन. Now students, we move to the third point from this unit, general characteristics of interhalogen compounds. What are the characteristics of? So first one, the compound is considered as halides of X. म्हणजे आपण XX डॅश जर कन्सिडर केला, फॉर एक्झाम्पल CLF3, तर याच्यामध्ये पहिला जो असेल X आणि सेकंड असेल X3, तर त्या Xचा जो हॅलाइड आहे असं कन्सिडर करायचं. म्हणजे कसं त्या ठिकाणी क्लोरीन ट्रायफ्लोराईड हॅलाइड. सो दिस इज द फर्स्ट प्रॉपर्टी. So X dash is attached to X dash. As the ratio of radius of X to the radius of X dash increases, the value of N also increases. N, what is N? Example CLF. Here is the halogen having larger size is chlorine. It is more electropositive than F, and hence the interhalogen compound is named as chlorine monofluoride. And N, small n, is the number of atoms of X dash attached to X. म्हणजे XX dash N जो त्या ठिकाणी जनरल फॉर्म्युला असेल, तर त्या ठिकाणी X लार्जर साईजमध्ये असणार आहे, X डॅश स्मॉलर साईजमध्ये, आणि N असेल तर त्याचा तो किती त्याच्यामध्ये X डॅशचे त्या ठिकाणी नंबर ऑफ ॲटम्स अटॅच असतील तो त्या ठिकाणी नंबर त्या ठिकाणी दिलेला असेल. नाव व्हॉट इज अवर सेकंड प्रॉपर्टी? Interhalogen compounds have even number of atoms 2, 4, 6, 8. For CLF3 has 4 atoms. म्हणजे त्या ठिकाणी टोटल ह्याच्यामध्ये कसं असणार आहे, CLF 2 झाले, CLF3 क्लोरीनचा 1 आणि फ्लोरीनचे 3, त्याच्यानंतर CLF5 IF7 जर कन्सिडर केला तर आयोडीनचा 1 आणि फ्लोरीनचा 7, 7 + 1 8, आणि CLF5 मध्ये क्लोरीन 1 फ्लोरीन 5 6, कसे असणार आहे त्या ठिकाणी इवन नंबर असणार आहे त्या ठिकाणी, समसंख्या त्या ॲटमची समसंख्या असणार. थर्ड वन, द प्रॉपर्टीज ऑफ इंटरहॅलोजन कंपाउंड्स आर जनरली इंटरमिजिएट बिटवीन दोज ऑफ हॅलोजन्स from which they are made. Fourth one, the central halogen exhibits different oxidation state in different halogen compounds.
तर ते ऑक्सिडेशन स्टेट कशा आहेत आपण नेक्स्ट एक त्या ठिकाणी टेबल आहे, त्या टेबलमध्ये आपण त्या ठिकाणी पाहणार. नंबर ऑफ एक्स डॅश ॲटम्स इन द कंपाऊंड इज ऑलवेज ऑड. एक्स डॅश असेल तो ऑड असते, म्हणजे फॉर एक्झाम्पल 3 5 IF3 IF5 IF7 CLF3 BRF3 CLF5 IF7 एक्सेट्रा, म्हणजे कसे असणार आहे त्या ठिकाणी ऑड नंबर्स, म्हणजे इट इज 1 3 5 7 एक्सेट्रा. अँड लास्ट वन दे आर ऑल डायमॅग्नेटिक रिपेल्ड बाय any magnetic field, diamagnetism. This is about the general characteristics of interhalogen compounds. तर त्या ठिकाणी म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी यूज युअर ब्रेन पॉवर असेल, डू यू नो इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. यूज युअर ब्रेन पॉवरमध्ये त्या ठिकाणी क्वेश्चन्स विचारलेले आहेत, काय हे केलेलं आहे, नॉमेनक्लेचर दिलेलं आहे तुम्हाला त्या ठिकाणी. CLF3 असेल तर ते तुम्ही काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे. त्याच्यानंतर इंटरहॅलोजन कंपाऊंड जे आहेत त्या ठिकाणी, ते इंटरहॅलोजन कंपाऊंडच्या स्टेट्स कोणते असतील त्या ठिकाणी 25 डिग्री सेंटीग्रेडला नॉर्मल टेम्परेचरला त्या ठिकाणी, तर त्यासुद्धा त्या ठिकाणी टेबल 7.10 मध्ये तुम्ही काय करायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. नाव स्टुडंट्स वी मूव टू द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. पेज नंबर 159 वरती त्या ठिकाणी दिलेला आहे. तिथं डू यू नो, यूज युअर ब्रेन पॉवर एक्सेट्रा, तर तो पार्ट दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये 2 मेथड्स दिलेले आहेत. एक मेथड त्या ठिकाणी तुम्हाला एक करायचं दिलेले आहे, त्या ठिकाणी 3 आहेत त्या ठिकाणी. सो फर्स्ट वन डायरेक्ट कॉम्बिनेशन बोथ इन इक्वल व्हॉल्यूम्स XX-XX-3 असे त्या ठिकाणी 2 इंटरहॅलोजन कंपाऊंडचे प्रिपरेशन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. फर्स्ट वन क्लोरीन रिॲक्ट्स विथ क्लोरीन टू गिव्ह क्लोरोफ्लोराईड, that is Cl2 plus F2 at 5 to 3, then 523 Kelvin. In copper vessel it gives 2 CLF. Then ICl, I2 plus Cl2, here catalyst is used a reaction mixture of HCl and HNO3 and Br2 and Cl2. then XX-3 मध्ये त्या ठिकाणी जर याच क्लोरीन आणि फ्लोरीनच्या रिॲक्शनमध्ये जर फ्लोरीन तुम्ही एक्सेस वापरलं तर Cl2 plus Trice2 it gives twice ClF3, म्हणजे क्लोरो ट्रायफ्लोराईड क्लोरीन ट्रायफ्लोराईड तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्टेन होतं. नंतर ब्रोमिनची दिलेलं आहे, ब्रोमिन ट्रायफ्लोराईड असेल, आयोडीन ट्रायक्लोराईड एक्सेट्रा. सो दीज आर द सिम्पल मेथड्स फॉर प्रिपरेशन ऑफ XX- and XX-3 by direct combination. Now about reaction of halogen with interhalogen compound, second method. So the reaction is Br2 plus BrF3 it gives thrice BrF. ब्रोमिन फ्लोराईड जर फॉर्मेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी ब्रोमिन आणि ब्रोमिन ट्रायफ्लोराईड म्हणजे हॅलोजन विथ इंटरहॅलोजन कंपाऊंड रिॲक्शन त्या ठिकाणी आपण ती रिॲक्शन करू शकतो. किंवा ब्रोमिन प्लस क्लोरीन ट्रायफ्लोराईड गिव्स ब्रोमिन ट्रायफ्लोराईड अलॉंग विथ ब्रोमोक्लोराईड और ब्रोमिन क्लोराईड. ती पण रिॲक्शन त्या ठिकाणी दिलेली आहे, ती रिॲक्शन आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. So these are the simple methods of preparation of interhalogen compounds by direct combination, reaction of halogens with interhalogen compounds, and last one in table there is one reaction of special reaction for ICl, iodine chloride. So iodine reacts with potassium chloride, that is KClO3, to gives or decomposition KClO3 by iodine, it gives ICl, iodine chloride plus KiO3, potassium iodine oxide, potassium iodate oxide formation KiO3. तर याचं जे नॉमेनक्लेचर असेल KiO3 मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये किंवा तुम्ही त्या ठिकाणी इंटरनेटवरती करेक्ट पहा थोडंसं KiO3चं. सो दीज आर दी 3 रिॲक्शन. Now students, there are some tables or information of these interhalogen compounds are given in tables. आपण त्या ठिकाणी जे टेबल्स दिलेले आहे मी टेबल्स सांगतोय, त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये सम प्रॉपर्टीज ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड्स दिलेला आहे. नेक्स्ट टेबल आहे बघा 159 वरती. त्याच्यामध्ये थर्मोस्टॅबिलिटी, हायड्रोलिसिस, डिसऑक्सिनेशन, क्लोरिनेशन, ॲडिशन अक्रॉस ऑलिफिन्स एक्सेट्रा, तर ते दिलेलं आहे त्या ठिकाणी. अल्किन्स थर्मोस्टॅबिलिटी दिलेली आहे, फ्लोराईड, आयोडीन क्लोराईड, आयोडीन ब्रोमाइड जास्त स्टेबल कोण आहे त्याच्यामध्ये ती सिरीज त्या ठिकाणी दिलेली आहे.
hydrolysis particular reaction in water, it gives HOBr plus HCl products. ICl3 gives on hydrolysis HiO3 hydroiodide oxide plus 5 moles of HCl and ICl iodine chloride. Desorption BRF or autoionization BRF gets converted into bromine and bromine pentafluoride etc. CLF ची पण दिलेली आहे CLF3 ची, तर CLF2 प्लस आणि CLF4 मायनस त्या ठिकाणी कॅटायन आयन मध्ये त्या ठिकाणी कसं कन्वर्शन होतं ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. फ्लोरिनेशनची रिॲक्शन दिलेलं आहे युरेनियम प्लस CLF3 प्लस CLF गॅस क्लोरोफ्लोराईड गॅस फॉर्मेशन त्या ठिकाणी होते. आणि ऑलिफिन्स इथिलीन रेट्स विथ ICl2 गिव्स CH2I CH2Cl त्या ठिकाणी हा इथिलीन आयोडाईड क्लोरीन कंपाऊंड त्या ठिकाणी फॉर्मेशन झालेलं आपल्याला दिसून येतं. सो दिस इज अबाउट द सम प्रॉपर्टीज ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. नाव युजेस ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड दिलेलं बघा. XX-3 असेल. फर्स्ट वन ICl is used to determine iodine value of oils. Second, a catalyst for oxidation of arsenic. Third, for preparation of polyhalides etc. आणि XX- दिलेले आहेत for preparation of polyhalides, fluorinting agent and non-aqueous solvent त्या ठिकाणी तिथे माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. Now students, next 2 points are structures of some interhalogen compounds and oxidation state of central halogen atom in halogen compounds दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये ICl, CLF3, BRF3 etc. त्याचे नॉमेनक्लेचर दिलेलं आहे. फर्स्ट वन ICl आयोडीन मोनोक्लोराइड स्ट्रक्चर दिलेलं आहे त्या ठिकाणी अलॉंग विथ लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन अँड शिप्स हॅव्हिंग लिनियर शेप. CLF3 बेंट टी शेप्ड, BRF3 बेंट टी शेप्ड विथ अँगल CLF3 मध्ये 89 डिग्री आहे, BRF3 मध्ये 86 डिग्रीचा अँगल असेल ते स्ट्रक्चर त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल. CLF5चा आणि BRF इम्पॉर्टंट वन इज BRF5 आणि CLF5 असे स्ट्रक्चर्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. नाउ अबाउट ऑक्सिडेशन स्टेट्स. नाउ 3 columns in table 7.12. First one of oxidation state of central atom, second number of lone pairs of electrons आणि एक्झाम्पल दिलेलं आहे बघा त्या ठिकाणी. जर याच्यामध्ये आपण पहिलं पाहिलं तर +7 ऑक्सिडेशन स्टेट असणार एक्झाम्पल IF7 आणि लोन पेअर्स त्या ठिकाणी असणार नाही. किंवा CLF5 जर कन्सिडर केलं, क्लोरीन 17 287 आणि फ्लोरीन त्या ठिकाणी 9 2 5 2 2 5. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर लोन पेअर्स त्या ठिकाणी किती येणार आहे? 3 आहे क्लोरीनवरती, कारण क्लोरीन त्या ठिकाणी 287 आहे त्या ठिकाणी. लास्ट 7 मध्ये 1 इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी इकडं क्लोरीन बरोबर त्या ठिकाणी काय करणार आहे तो बॉन्ड फॉर्मेशन होणार आहे. 3 पेअर त्या ठिकाणी राहणार आहेत, म्हणजे क्लोरीनवरती 3 पेअर्स असतील त्या ठिकाणी 1 2 3 4. जसं त्या ठिकाणी ICl मध्ये दिलेलं आहे स्ट्रक्चर, लिनियर स्ट्रक्चर जे दिलेलं आहे साधारणतः तसं स्ट्रक्चर CLF मध्ये असणार आहे, लिनियर स्ट्रक्चर असणार आहे. आणि या CLF3 मध्ये त्याचे ऑक्सिडेशन स्टेट +1 असेल आणि लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स असतील 3. तसेच +5चं दिलेलं आहे, लोन पेअर्स 1 असणार आहे. तुम्ही ज्यावेळेस स्ट्रक्चर ड्रॉ करते दॅट इज डॉट स्ट्रक्चर, डॉट इलेक्ट्रॉनिक डॉट स्ट्रक्चर फॉर दॅट पर्टिक्युलर कंपाऊंड CLF5 BRF5 त्याच्या लास्ट ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात हे त्या ठिकाणी काय करायचं तुम्ही ते ड्रॉ करायचं. तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रक्चर नक्कीच त्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामध्ये लोन पेअर्स किती राहतात हे आपल्या लक्षात येईल. +3 ऑक्सिडेशन स्टेट असल्यावर लोन पेअर्स 2 येणार आहेत त्या ठिकाणी. आणि एक्झाम्पल CLF3 BRF3 etc. असणार आहे. सो दिस इज अबाउट ऑक्सिडेशन स्टेट. And last point from this one is uses of noble gases, that is helium, neon, argon. त्याच्यामध्ये helium, neon, argon से दिलेले आहे. First one of mixture of helium and oxygen is preparation breathing for asthma patient. breathing श्वास घेण्यासाठी त्या ठिकाणी अस्थमाचे पेशंट जे असतील त्या ठिकाणी तर त्यांना त्या ठिकाणी ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्सचर ऑफ helium is also used for respiration by sea drivers. समुद्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हे केलं. असे युजेस त्या ठिकाणी नियर अबाउट 11 to 10 युजेस ऑफ गिवन. देन निऑन इट इज युज्ड इन टीचर लॅम्प्स अँड सायन्स, ग्लोईंग सायन्स. त्या ठिकाणी आपण ॲडव्हर्टाइजमेंटचे बोर्ड वगैरे असतात तर त्याच्यामध्ये जे लाईट्स यूज केले जाते सायन्स
जे वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स त्या ठिकाणी असतील ते लाईट्समध्ये त्या ठिकाणी निऑन गॅस त्या ठिकाणी यूज केला जातो. लेझर्स असतील, फ्लोरोसंट ट्यूब्स असतील ते त्या ठिकाणी यूज करण्यासाठी निऑन. आर्गॉन त्या ठिकाणी इनर्ट ॲटमॉस्फिअर बिल्डिंग अँड स्टील प्रोडक्शनमध्ये असेल. त्याच्यानंतर फ्लोरोसंट ट्यूब, रेडिओ वॉल्व्स असतील तर ते त्या ठिकाणी प्रिपेअर करण्यासाठी केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे सगळं त्या ठिकाणी या युनिटमध्ये दिलेलं आहे. सो ऑल स्टुडंट थँक्यू फॉर